Can you remember any of the rap that you did? My money don't jiggle jiggle, it folds. I like to see you wiggle wiggle, for sure. It makes me wanna dribble dribble. You know, riding in my Fiat, you really have to see it. 6 feet 2 in a compact, no slack. But luckily the seats go back. I got it. हॅलो, तर जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या भावाच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनल मिस्टर धीरज ग्राफिक्सवरती. तर भावांनो, आज आपण इंस्टाग्रामवरती ट्रेंडिंग असणारं रील जिगल जिगल मराठी मिक्स या गाण्यावरती स्टेटस एडिटिंग बनवणार आहोत. तर भावांनो, चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे नवनवीन आणि ट्रेंडिंग कंटेंट येतच असतात. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर भावना, अलाइट मोशन ॲपला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर मी बिटमार्क प्रोजेक्ट फाईल आणि शेक इफेक्ट फाईल तुम्हाला दिलेली आहे, ती तुम्ही तुमच्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि बिटमार्क प्रोजेक्ट फाईलला ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर असा इंटरफेस येईल भावांनो. तर काय करायचं आहे पाहू शकता, अशा प्रकारे तर काय करायचं आहे, पहिली जी बीट दिसत आहे इथे 4.10 सेकंदवरती, तिथे येऊन तुम्हाला फोटोला ॲड करायचं आहे. तर प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट 4वरती क्लिक करायचं आहे, सेंटरमधून ट्रिम किंवा कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर अजून नेक्स्ट 4वरती क्लिक करायचं आहे, फोटोवरती क्लिक करायचं आहे, ट्रिम किंवा कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट 4वरती आणि फोटोला राईट साईडने कट करून घ्यायचं आहे. भावांनो, अशा प्रकारे फोटो ॲड केल्याच्यानंतर फोटो एक्सचेंज करायचे आहे. तर त्यासाठी फोटोवरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फिलवरती क्लिक करायचं आहे, पिक्सार्ट किंवा काहीही नाव दिसेल त्यावरती क्लिक करायचं आहे आणि ते फोटोला अशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून एक्सचेंज करून घ्यायचं आहे. तर भावांनो, अशा प्रकारे सर्व फोटोला एक्सचेंज करून घ्यायचं आहे आणि सर्व फोटो ॲड करून घ्यायचे. भावाने, जिथे पण अशी डबल टिप 3दा बीटची दिसत आहे 3 वेळेस, तिथे तुम्हाला 2 फोटो ॲड करायचे आहेत. तर भावांनो, चला मी फास्ट फोटोला ॲड करून घेतो. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भावांनो, तुम्ही पाहू शकता की मी अशा प्रकारे फोटो सर्व ॲड केलेले आहेत. तर अशा प्रकारे फोटो ॲड केल्याच्यानंतर ह्या जे 3 बीट दिसत होत्या तिथं मी 2 फोटो ॲड केलेले पाहू शकता. इकडे समोरही त्याच प्रकारे 2 फोटो ॲड करून घेतलेले. तर भावांनो, तुम्हाला काय करायचं आहे, आता इथे इफेक्ट ॲड करायचे आहेत. तर इफेक्ट ॲड करण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला इथे फर्स्टच्या बीटवरती यायचं आहे, त्यानंतर फोटोवरती यायचं आहे आणि काय करायचं आहे, इथे इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी बॅक करायचं आहे आणि जी फोटो इफेक्ट फाईल होती, शेक इफेक्ट फाईल, तिला ओपन करायचं आहे. पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि त्याचे इफेक्ट कॉपी करून घ्यायचे आहेत. तर 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचे आहेत आणि बॅक करायचं आहे. नंतर त्या फाईलवरती यायचं आहे, बिटमार्क प्रोजेक्ट फाईलवरती वापस आल्याच्यानंतर भावून त्या फोटोवरती तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर फोटोवरती क्लिक करायचं आहे 3 डॉटवरती आणि पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. तर भावांनो, अशा प्रकारे सर्व फोटोवरती मी हा इफेक्ट अप्लाय करून घेतो. तर पाहू शकता भावांनो. तर भावांनो, अशा प्रकारे फोटोवरती इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. फोटोवरती इफेक्ट अप्लाय केल्याच्यानंतर भावांनो, हे जे 3 फोटो दिसत आहेत, हा 2 फोटो, तर त्याच्या जो ग्रुप आहे, ग्रुपच्या खाली जो फोटो आहे त्यावरती दुसरा इफेक्ट ॲड करायचा आहे. तर बॅक करायचा आहे. बॅक केल्याच्यानंतर शेक इफेक्ट फाईलवरती यायचं आहे. हा 2 नंबरचा इफेक्टला कॉपी करून घ्यायचा आहे. 3 डॉटवरती कॉपी केल्याच्यानंतर बॅक करायचं आहे. त्या फाईलवरती वापस यायचं आहे. त्यानंतर भावांनो, त्या फोटोवरती तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर त्यासाठी फोटोवरती क्लिक करायचं आहे, ग्रुपच्या खालच्या इफेक्टवरती 3 डॉटवरती आणि पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. भावांनो, अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही, ऑलरेडी फिट होऊन जाईल तुमचा इफेक्ट. त्यानंतर काय करायचं आहे भावांनो, इथे एक ओव्हरली व्हिडिओ ॲड करायचा आहे, जे तुम्हाला मी बिटमार्क प्रोजेक्ट फाईलमध्ये दिलेला आहे. त्याला काय करायची गरज नाही. त्यानंतर इथे वापस तोच इफेक्ट करायचा आहे ॲड, जो पहिल्या वेळेस केला होता. तर इफेक्टवरती जायचं आहे,
पहिल्या इफेक्टला क्लिक करायचं आहे, पहिल्या फोटोला, आणि हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. तर भावांनो अशा प्रकारे तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आहे. तर भावांनो जिथे हे एक बीट दिसत आहे तिथे हा पहिलाच इफेक्ट ॲड करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे भावांनो, समोर यायचं आहे आणि इथे 3 बीट दिसत आहे, त्या 3 बीटवरती तुम्हाला दुसरा इफेक्ट ॲड करायचा आहे. तर त्यासाठी इफेक्ट फाईलवर जायचं आहे आणि हा इथं जो तिसरा इफेक्ट दिसत आहे त्याला कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्याच्या नंतर बॅक यायचं आहे, ते बिटमार्क प्रोजेक्ट फाईलवरती यायचं आहे आणि इथे तुम्हाला तो इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर फोटोवरती क्लिक करायचं आहे, पहिल्या इफेक्टवरती 3 डॉटवरती पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यासमोरही असंच करायचं आहे, पहिल्या फोटोला क्लिक करायचं आहे 3 डॉटवरती आणि पेस्ट इफेक्ट. भावानं पाहू शकता तुम्ही ॲटोमॅटिकली हा इफेक्ट ॲड होऊन जाईल. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती दुसरा इफेक्ट ॲड करायचा आहे, इफेक्ट फाईलवरती यायचं आहे. त्यानंतर भावानं हा शेवटचा इफेक्ट जो आहे त्यावरती फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवर 3 डॉटवरती आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे, त्या फाईलवरती यायचं आहे. भावांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे फोटोवरती क्लिक करून इफेक्टवर 3 डॉटवरती पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. तर पेस्ट इफेक्ट केल्याच्या नंतर हे जे शेवटचे फोटो आहेत त्यावरती पहिला इफेक्ट ॲड करायचा आहे जो आपण पहिल्या फोटोला ॲड केला होता. तर त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, पहिल्या फोटोवरती इफेक्ट कॉपी इफेक्ट करायचा आहे आणि भावांनो ते एकदम शेवटला यायचं आहे आणि शेवटच्या फोटोवरती तो इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. तर अशा प्रकारे तुम्ही इफेक्टला अप्लाय करू शकता. तर भावांनो अशा प्रकारे तुमचा एक ट्रेंडिंग असा रील व्हिडिओ होऊन जाईल भावांनो. तर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.